हॅलो फ्रेंड्स, आज आपल्याला गोबीची भाजी बनवायची. त्यासाठी लागणारे साहित्य: गोबी, एक टमाटा तो बारीक चिरून घ्यायचा, एक लसणाची कांडी सोलून त्याच्या पाकळ्या तयार करायच्या आणि त्याची पेस्ट बनवायची, कढीपत्ता, 4-5 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घ्यायच्या. गोबीची भाजी करण्यापूर्वी ती बारीक चिरायची आणि गरम पाण्यातून तिला थोडं उकळून घ्यायचं. आता मी गरम पाण्यामध्ये तिला उकळलेले आहे. दुसऱ्या कढईमध्ये तेल टाकायचं आहे. तेल तापल्यावर त्याच्यात जिरं टाकायचं, जिरंवरती आल्यावर त्यात कढीपत्त्याची पानं टाकायची, त्यानंतर हिरवी मिरची, हिरवी मिरची व्यवस्थित कलसून घ्यायची. नंतर जी आपण लसणाची पेस्ट केली होती ती त्याच्यात ॲड करायची. आपल्याला कोबीची सुक्की भाजी बनवायची आहे. नंतर बारीक चिरलेला टमाटा, सर्व मिश्रण व्यवस्थित परतू द्यायचे. अशी कोबीची सुक्की भाजी अतिशय टेस्टी लागते, सगळ्यांना आवडते. लहान मुलंसुद्धा ही भाजी आवडीने खातात. आपल्या डब्याला टिफिनसाठी पण ही भाजी छान असते. आता टमाटाही कलसला गेला आहे. आता ही जे काही कोबी पाण्यामध्ये उकळून घेतलेली ती पाण्यातून नितरून घ्यायची आणि ती याच्यात टाकायची. हे नितरवण्यासाठी आपण चाळणीचाही वापर करू शकतो. ही कोबी अशा पद्धतीने पाण्यातून काढल्यामुळे तिच्यात जे काही खराब घटक असतील ते निघून जातात. म्हणून कोबी करत असताना तिला एकदा अवश्य पाण्यातून उकळून घ्यावं. डायरेक्ट कोबी कधीही टाकायची नाही. आता व्यवस्थित परतवून घ्यायचे, मिक्स करायचं ते मसाला सगळा. त्याच्यातच हळद आणि मीठ टाकायचे. आता हळद टाकल्यामुळे भाजीला छान असा रंग येईल. अवघ्या 5 मिनिटासाठी ही भाजी शिजू द्यायची आहे आणि त्यानंतर आपली ही अतिशय टेस्टी अशी कोबीची भाजी तयार होईल. फक्त ती मध्ये लागायला नको याची काळजी घ्यायची, म्हणून मध्ये 2 वेळा तिला हलवून द्यायचे. कमी गॅसवर तिला व्यवस्थित शिजू द्यायची. शिजली की म्हणजे आपली भाजी ही तयार झाली. 5 मिनिटामध्ये ती शिजते. शिजण्यासाठी ती झाकून द्यायची. 5 मिनिटं आता झालेली आहे.
आता आपली भाजी छान अशी शिजली आहे. तिचा कलरही मस्त आला आहे. एक वेळा अवश्य ही भाजी करून पहा. आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.